एकनाथ खडसेंनी आधी आमदारकीचा राजीनामा द्यावा असं गिरीश महाजन यांचं म्हणणं आहे. एकनाथ खडसेंची भूमिका संधी साधूपणाची असल्याचं देखील गिरीश महाजन टीका करताना म्हणाले. गिरीश महाजनांनी ठाकरेंवर ठेकपणे टीका केलेली आहे. मला कळालेलं आहे की ते आता प्रचारात लागले. खरं म्हणजे ते आमदार राष्ट्रवादीचे आहेत, ते राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ते अधिकृत आमदार आहेत. त्यांनी ॲटलिस्ट त्यांनी राजीनामा जरी दिला पाहिजे त्या पदाचा, तर लोकांमध्ये थोडासा गैरसमज तयार होतो की बाबा ही काय पॉलिसी दर्श असा म्हणे 8-8 महिन्यांनी. आता मागच्या वेळेला म्हणे तर मी राष्ट्रवादीचा आहे, आता म्हणतात मी भाजपचा आहे. आता 2-3 महिन्यांनी पुन्हा निवडणूक लागली तर मुलगी म्हणतात तुतारी घेऊन उभी राहील. मला वाटतं हे लोकांना असं राजकारण आवडत नाही, हे आता कालबाह्य झालेलं आहे. म्हणून मला वाटतं त्यांनी काहीतरी एक भूमिका घेतली पाहिजे, नाहीतर राजीनामा दिला पाहिजे आणि मग काम केलं पाहिजे. संधी साधूपणाची भूमिका वाटते यार, काय दुसरं काय म्हणणार. तर 55 पैकी जर 45 आमदार बाहेर पडत आहेत तर त्याचा आपण विचार केला पाहिजे हे का होतंय म्हणून. म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुलाच्या प्रेमापोटी, फक्त मी तुम्हाला सांगेन, खुर्चीच्या प्रेमापोटी की मला माझ्या मुलालाच पुढे न्यायचं आहे, माझ्या मुलाला मला मुख्यमंत्री करायचं आहे. शरद पवारांनी काय केलं, अजितदादा सरकार एवढा कॅपेबल नेता असताना मुलीला मला पुढे करायचं आहे, तुझ्या हातामध्ये मला पक्ष द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही सगळं परिवारवाद केला, मुलाच्या मुलीच्या मुळामुळे सगळ्या ज्येष्ठ लोकांना बाजूला सारलं, त्यामुळे लोकांनीच तुम्हाला बाजूला करून टाकलं. खोड्याचं कामच नाही, तुम्हालाच लोकांनी बाहेर हाकललं पक्षातून. कारण आज पक्ष एकनाथजी शिंदेकडेच आहे, चिन्ह त्यांच्याकडेच आहे, अजितदादांकडे सुद्धा पक्ष पण आहे, चिन्ह पण आहे. हे मान्य सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलेलं आहे, हे निर्णय दिलेला आहे. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.